पहिल्या पावसाच्या सरींनी वातावरणात आल्हाददायक गारवा निर्माण झालाय. पहिल्या पावसानं सगळं चिंब चिंब होऊन गेलंय. पावसाळा निमिष येतो पण तरीही दरवर्षी येणारा पहिला पाऊस पहिल्यांदाच नव्यानं भेटतो. पहिला पाऊस आनंदाची बरसात घेऊन येतो, वाजत गाजत आणि धसमुसळपणा करत येतो. पहिल्या पावसातला मातीचा गंध वातावरण सुगंधी करून टाकतो. पावसाच्या थेंबासाठी आसुसलेल्या चातक पक्ष्याची तहान भागवतो आणि आभाळाकडं डोळे लावून बसलेल्या बळीराजाची प्रतीक्षाही संपवतो. ग्रीष्माच्या उन्हानं होरपळलेली धरित्री पहिल्या पावसाच्या शिडकाव्यानं मोहरून जाते आणि शहरातला काळा डांबरी रस्ताही गारेगार होऊन जातो. पहिल्या पावसाच्या आगमनानं मनात आठवणींचे ढग फेर धरून नाचू लागतात. पहिल्या पावसाचे टपोरे थेंब चेहऱ्यावर स्मितहास्याची लकेर उमटवतात. चातकापेक्षाही जास्त तन्मयतेनं पहिल्या पावसाची वाट पाहणारं प्रेमी युगुल घरातून बाहेर पडतं. पाऊसधारा झेलत झेलत बाईकवरून फिरायला निघतं. कुणी बसस्टॉपच्या कडेला, कुणी कॉफी शॉपच्या टेबलवर, कुणी रेल्वे प्लॅटफॉर्मच्या गर्दीत, तर कुणी गार्डनमधल्या आडोशाला खेटून उभं राहतं. समुद्राच्या लाटांचा खेळ पाहायला मित्रांच्या झुंडीच्या झुंडी सीफेसकडे वळतात. कुणी घरातच गरमागरम चहा आणि भाज्यांचा बेत करतं. कुणी सोसायटीच्या आवारात मनसोक्त भिजतं. कच्च्या बच्चांची कागदाच्या होड्या करण्याची लगबग सुरू होते आणि उधाणलेल्या दर्यातली खरीखुरी होडी धक्क्याच्या दिशेनं तरंगू लागते. कपाटावर ठेवलेल्या छत्र्या, कपाटात ठेवलेला रेनकोट बाहेर काढला जातो आणि पावसाशी मुकाबला करायला आपणही सिद्ध होतो. पहिला पाऊस दरवर्षीच येतो आणि पुन्हा एकदा आठवणींचं तळ तुडुंब भरून ओसंडून वाहू लागतो. ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.